हाय गाइज, गुड मॉर्निंग. मी आहे कल्पिता आणि स्वागत आहे तुमचं MH360 मध्ये. तर मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, आपण काश्मीरमध्ये आलो आहे. आपण वैष्णोदेवीची यात्रा पूर्ण केली काल. ॲक्च्युली मला म्हणजे यात्रा संपल्यानंतर ॲक्च्युली आम्ही घोड्यावरून आलो. भैरवनाथचं आपण दर्शन केलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की घोड्यानेच यायचं खाली, कारण तिथे आमचे रेट फिक्स झाले आणि सगळं काही डन झालं आणि आम्ही घोड्यानेच खाली आलो. पण खाली आल्यानंतर जी आमची वाट लागली, म्हणजे बेकार वाट लागली पाठीची आणि बाकीचं तुम्ही समजून जा कुठल्या भागाची वाट लागलेली असेल. तर इतके पेशन्सच नव्हते की काही हे करण, कारण सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना माझ्या फॅमिली मेंबर्समधल्या सगळ्यांनाच ह्याचा त्रास होत होता. त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ एक 3:30-4 आसपास खाली उतरलो, म्हणजे पूर्ण आमची यात्रा पूर्ण झाली. त्याच्यानंतर आम्ही ऑटो पकडून आमच्या हॉटेलवरती आलो, जे 10 मिनिटाच्याच अंतरावरती आहे. तर हॉटेलच्याच बाजूला एक रेस्टॉरंट होतं, तिथे आम्ही जेवलो आणि त्याच्यानंतर जे रूमवरती आलो त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलोच नाही. इवन मी तर रात्री जेवायलासुद्धा बाहेर नव्हती पडलेली, कारण की खूपच जास्त त्रास होत होता. आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला जर वैष्णवदेवीला यायचं असेल तर खूप सारे ऑप्शन्स आहेत. इलेक्ट्रिक कारसुद्धा आहे, पण मला त्याची एवढी माहिती नसल्यामुळे आणि आमचं थोडंफार मिसकम्युनिकेशन झालेलं होतं या गोष्टीमध्ये, हे करायचं ते करायचं काय करायचं सगळ्याच गोष्टीमुळे मला ते काही करायला जमलेलं नाही. सो त्याच्यामुळे तुम्हाला जर यायचं असेल तुम्ही प्रॉपर प्लॅन करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा फिजिकली काही त्रास होणार नाही. आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत. घोड्याचं तुम्ही चढायच्या वेळेला तुम्ही घोडा घेऊ शकता, कारण तेव्हा काहीच त्रास होत नाही आणि तुम्हाला ॲक्च्युली सगळं व्यवस्थित बघतासुद्धा येतं. ज्यांना चालत जायचं आहे ते लोक चालत पण जाऊ शकतात, पण नंतरसुद्धा सेम हे होतं आहे. भरपूर जणं चालतसुद्धा जातात. पण आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला हेलिकॉप्टरने जायचं असेल तर आधी तुम्हाला बुकिंग करावं लागतं. त्याच्यामध्ये काय करू शकत नाही, पण मी आता हा एक्सपिरियन्स घेतला आहे. पण आता नेक्स्ट टाईम मी प्रिपेअर राहीन कुठल्याही ट्रीपसाठी, किंवा इथे जर यायचं असेल पुन्हा तर त्याच्यासाठी मी प्रिपेअर राहीन. सो आज आपण इकडचेच काही मार्केट्स किंवा अजून काही गोष्टी आहेत त्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर मग बघूया आता आपल्याला काय काय वगैरे मिळते. हे गाईज, तर आता आपण उतरलेलो आहे खाली आणि इथे गाडी आपली रेडी आहे. तर आपण इकडचे जे लोकल साईट सीन आहेत ते करायला जातो आहे. सो प्रत्येकाने वेगवेगळा प्लॅन केलेला आहे, प्रत्येक फॅमिलीचा वेगळा वेगळा प्लॅन आहे. त्यांना काही जणं पटनी टॉपला चालले आहेत, काही जणं वेगळ्या वेगळ्या लोकेशन्सला चालले आहेत. तर आपण इकडचे जे लोकल साईट सीन आहेत तिथे जाणार आहोत. सो लेट्स गो. झालंय का एक्झिट सगळे? हो, बसलो बसलो आणि सगळी बसलो बसलो मॅडम. चला फिरायला सगळे. जय मोरिया, जय माता दी, सांचे दरबार की जय.
हे गाईज, तर आता आपण आपल्या पहिल्या लोकेशनला पोचलेलो आहे, ज्याचं नाव आहे सिहाड बाबा. तर ॲक्च्युली इथे एक डोंगर आहे आणि पाठीमागे तुम्हाला दिसतो आहे धबधबा. तर हेच ते लोकेशन आहे. इकडे एक छोटंसं मंदिर आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. पण व्ह्यू ह्याचा ऑसम आहे आणि जास्त काही टुरिस्ट इथे नाही आहेत. मी ॲक्च्युली म्हणजे जस्ट काल सर्च केलेलं होतं इकडचे लोकल साईट सीन कुठले आहेत, आणि त्याच्यामध्येच हे मला एक दिसलेलं होतं. गुगलवरती सर्च करून बघितलेलं. त्याच्यामध्ये आमच्या हॉटेलपासून साधारण हे एका तासाच्या अंतरावरती आहे, एक तासापेक्षा पण कमी आहे, 45-50 मिनटावरती. तर इथे आम्ही आलेलो, पण शांत आणि खूप छान वाटते. इथे आजूबाजूला बघा, इथे कोणच नाही आहे, जास्त गर्दी नाही आहे, आणि पाठीमागे हा धबधबा दिसतो तुम्हाला. छोटासाच आहे पण छान आहे. तर आता आपण हे लोकेशन एक्सप्लोअर करूया. आता आपण चाललो आहे जवळ, गाडी आपण इथे पार्क केली आहे. इकडे छोटंसं मंदिर आहे. आता आपण पुढे जाऊया. आपण जाऊ शकतो. तर आता मी उभी आहे तिथे, एक दोन माळे यांनी बांधलेले आहेत. तर असं गच्ची टाईप आहे हे, आणि पाठीमागे तुम्हाला असा व्ह्यू आहे. फारच सुंदर आहे, शांत आहे, मस्तपैकी थंड पण वाटत आहे, छान आहे. म्हणजे जर इथे तुम्ही आलात, तर जर तुम्ही कटराला वगैरे येत आहे, कटराच्या जवळच हे आहे. तर इथे हा पूर्ण मोठाचा मोठा डोंगर आहे, पूर्ण सगळीकडे आपल्याला असा डोंगरच डोंगर दिसतो. पावसात मे बी वगैरे इथे भरपूर पाणी असेल. आता पाणी थोडंसं कमी आहे, पण एकदम मस्त. तर आता आपण ह्या लोकेशनवरून निघतोय. आता आपण दुसऱ्या लोकेशनला जाऊया, भेटूया दुसऱ्या लोकेशनवरती.
तर आता आपण थोडा वेळ थांबलेलो आहे. आमचे जे ड्रायव्हर आहेत ते नाश्ता करतात. आम्ही ऑलरेडी नाश्ता केलेला आहे तर ते इथे बाजूला ढाबा आहे तिकडे नाश्ता करतात. आणि इथे त्यांनी सांगितलं की एक ड्रायफ्रूट्ससाठी खूप चांगलं दुकान आहे जिथून तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. तर चला बघूया त्या दुकानात काय काय बघायला मिळतं. सो हा आहे ढाबा इकडचा आणि हे दुकान आहे. जमीनदार काश्मीरी ड्रायफ्रूट्स. चला आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया. तिथे ॲक्च्युली त्यांनी बाहेरच सगळे अक्रोडची बॅगच इथे ठेवलेली आहे. तिथे शो पीसचे पण काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत. ही मस्त परडी आहे फळ वगैरे ठेवायला. तुम्हाला सगळे ड्रायफ्रूट्स असतील. अक्रोड ते पण अक्रोडच आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. पिस्ता हे काय आहे. हार्ड बदाम. हे हार्ड बदाम ह्याला म्हणतात. बाकी तर इथे सगळं असं शोपीसच्या वगैरे वस्तू ठेवलेल्या आहेत. पळपट लागत नाही. डमरू इथे आय गेस यांचं शॉल्स आणि कलेक्शन आहे. स्वेटर बाहेर सगळे माझे फॅमिली मेंबर्स सगळं घेतात. रेड कलर का ये देखो जितना ये रोजबेरी दूसरे पेड़ का है. पण काहीतरी आहे. ये तीसरे पेड़ का आएगा. अगर हमारे बगीचे में 100 पेड़ होगा ना तो 100 का अलग अलग होगा. जो आप मार्केट के अंदर लेते हो चाहे कटरा से ले लो जम्मू से ले लो वो क्या करते हैं हमारे से लिया 50 किलो उसमें खुबानी का बीज मिला वो कड़वा होता है फिर आपको वही घर जाकर फिर फेंक देते हो. इसमें अगर एक दाना कड़वा निकलेगा एक पेड़ में तो पूरा पेड़ ही खराब होगा. वो क्या करते हैं मिक्स करते हैं. जैसे मैंने आपको बादाम दिखाया ना ये देखो ये भी अलग अलग पेड़ का होता है. जैसा गिरी मैंने दिखाया ना वैसे ही ये अलग अलग आएगा. ये एक पेड़ का है ये दूसरे पेड़ का जो वो दिखाया वो तीसरे पेड़ का. मिक्स कोई दाना नहीं होगा. एक दाना मिक्स होगा ना अगर एक पेड़ कड़वा होगा तो ये पूरे खराब कर देगा. तर मित्रांनो जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं होतं दाखवलेलं की इथे ड्रायफ्रूट्स आणि बाकी सगळं शॉल आणि काय काय आपले ऑर्नामेंट्सचं पण दुकान आहे. एकतर तर आपल्याबरोबर खास साहेब आहेत तर ते आपल्याला एक्झॅक्टली सांगतील ड्रायफ्रूट्सचं त्यांच्याकडे कुठली क्वालिटी आहे किती रुपयाला ते आहे कितीपासून स्टार्ट आहेत आणि काय काय व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. तर आपण त्यांच्यावरच बोलूया. हे आहेत खान साहेब तर ते आता आपल्याला सांगतात तर ते आपण बघूया. हे बदाम आता आहे 600 से स्टार्ट है 3200 रुपए तक मामरो बादाम. अच्छा तो वो कौन सा बादाम है वो ये मामरो बादाम है. ये मामरो बादाम है. अच्छा
ये 600 रुपए स्टार्ट है? नहीं, ये आएगा आपको 1750 रुपए किलो। अच्छा, ये आएगा कैलिफोर्निया बादाम। अच्छा, जो आपको हर जगह पे मिलता है, ये 600 रुपए किलो। ओके, ये आएगा किशमिश नासिक वाला। अच्छा, नासिक वाला यहाँ पे 300 रुपए किलो। ओके, ये आएगा अफगानी किशमिश 650 रुपए किलो। हाँ, ये भी अफगानी किशमिश 550 रुपए किलो। ओके, ये रेड बेरी है 1250, ब्लैक बेरी 1250, ये अखरोट गिरी है 600 रुपए किलो। भी अखरोट गिरी है 1200 रुपए किलो। इसी में एक आता है 1000 रुपए किलो, एक 800 रुपए किलो। गुरबंदी बादाम 500 रुपए किलो। ये आएगा एक नंबर अखरोट 450 रुपए किलो, कांच पे तोड़ो। ये आएगा 400 रुपए किलो। ये भी कागजी अखरोट आएगा, ये 350 रुपए किलो। ये ड्राई एप्पल 100 रुपए किलो। सफरजन, सफरजन क्या है? हाँ हाँ, ये बेर आएगा। अच्छा, ये कश्मीरी मसाला किस में यूज करते हैं? ये सब्जी में। सब्जी में केसर बना, कैसा है ये? उस पर लिखा ऊपर 85। कश्मीरी कहवा, जैसा आप लोगों को मेहमान आते हैं आप उसको पानी पिलाते हो, हमारे घर में मेहमान आएगा हम उसको कहवा पिलाते हैं। Okay. ये कश्मीरी क्रीम फेस पे लगाने के लिए। केसर क्रीम। ओके, केसर भी बता दीजिए। ये आएगा प्योर केसर, कश्मीरी केसर। ओके, कैसा है ये? आपको 351 ग्राम मिलेगा। Okay. इसमें एक में तीन फूल होता है, छह फूल होता है, तीन पीले होता है, तीन लाल होते हैं। जो पीले होते हैं वो मिर्सन वगैरह में काम, क्रीम वगैरह में काम आते हैं। ये प्योर केसर है। Okay. ये होता है डुप्लीकेट केसर, ये हाँ, जो आपको हर जगह पे मिलता है। केसर पानी से धोना चाहिए, इसको एक बार पानी डालोगे ना, ये भी पीला आएगा, मगर आएगा एक ही बार। कलर मार रहा है। हाँ, इसमें केमिकल डाल के कलर दिया हुआ है। अब इसको दोबारा दोगे ना, ये लाल हो जाए और पूरा घुल जाएगा, इसकी चटनी बन जाएगी। जो ओरिजिनल केसर होगा ना, उसको सुबह से लेके शाम तक दोगे ना, उसका कलर कभी ख़त्म नहीं होगा, और ना उसका खुशबू ख़त्म होगा, ना वो घुलेगा। अब ये देखो, ये होता सबसे बड़ा पहचान केसर का। इन्होंने बोला डिस्काउंट देने के लिए, एक में तीन होता है, ये छह फूल होता है, तीन पीले होते हैं, तीन लाल होते हैं। जो पीले होते हैं वो मेडिसिन वगैरह में काम आता है, क्रीम वगैरह में। और ये खाने के लिए? ये खाने के लिए। क्या मैम आपके पास? और ये सब में तीन वाला मिलता है? हाँ, हर किसी में तीन आएंगे। अब इसको पानी डालो, जैसे वो डालते डालते पीला हो गया ना, ये देख लो, जो भी फूल उठाओगे आगे तीन आएंगे। इसको हम सुबह से लेके शाम तक धोएंगे ना, इसका कलर कभी ख़त्म नहीं होगा, ना इसका खुशबू ख़त्म होगा, ना वो गुलेगा। ये हो गया एक बार, अब इसको दोबारा धो लो। ट्वेंटी नाइन
2025 जितने बार दोगे उतने बार पीला कलर आएगा। कितने बार धोने के बाद देखो, पर ना इसका खुशबू खत्म होगा धोने से। इसका खुशबू देना, ये बैग में रखोगे ऐसे बैग में रखो, वो तो देगा। तो इसमें 10 लीटर पानी मिलाएंगे ना, 10 के 10 पी लेंगे। ये देखो चलते जाते पानी पड़े, ये 600 550। ये कैसे बोला तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या सेकंड लोकेशन वरती, सुला पार्क। हे पण आता सिंहड बाबा पासून एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे। तर हा गेटचा एंट्रन्स आहे आणि हे आता आपण जातोय मध्ये, पार्क मध्ये जाऊया। इथे पार्किंग साठी आहे, इथे तुम्ही पार्क करू शकता गाड्या। इथे जर आपण जास्त बघितलं तर आपल्याला मंदिरच जास्त असतात, कारण की जम्मू काश्मीरला खूप मंदिर असलेलं ठिकाण म्हणून पण ओळखलं जातं। इथे पण आपल्याला मंदिर हे पुढे दिसतं आहे, माझ्या पाठीमागे एक मंदिर आहे। पण तुम्हाला फोटो सेशन आणि करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता, कारण व्ह्यू एकदम चांगला आहे। मस्त मोठंच्या मोठं असं पार्क आहे। चला आता आपण मंदिरात जाऊया। इथे काही मंदिरात फोटो अलाउड नाही आहे वगैरे असं काही नाही आहे। आपण मस्तपैकी शांत वातावरण,
ओके, तर आपला दुसरा स्पॉट झालेला आहे. पुढचे बाकी जे तिन्ही स्पॉट आहेत ते ऑलमोस्ट सगळी मंदिरच आहे. तर आता आपण तिकडे जाऊया. आता मी हा इथून निघतोय, पुढच्या स्टॉपला पण जाऊया, तिथे बघूया काय बघायला भेटतंय. स्पॉटवरती पोचलेलो आहे बाबा धनसर. तर इथे ॲक्च्युली तशीच सगळी नावं आहेत आणि सगळी मंदिरच आहेत, पण आता इथे हा पाठी व्ह्यू असा आहे. हा काय माझ्याकडे येतो आहे का? तर हा एकंदर असा व्ह्यू आहे. इथून आता आपल्याला खाली उतरायचं. तर चला सुरुवात करूया खाली उतरायला. आणि जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आपल्याला लागतो खाली जाऊन वरती यायला. चल चालू. पाठीमागे खाली खूप मोठी नदी आहे. नमस्कार मित्रांनो, मी 2 वर्षापूर्वी इथे आले होते, पण तेव्हा ह्या काही सुविधा नव्हत्या. आता हे तुम्हाला बाजूला दिसेल रेलिंग पूर्ण पॅक बंद केलेलं आहे आणि इथे माकडांचा जास्त उच्छाद असतो, त्यामुळे कोणाला येणारा यात्रिक लोकांना त्रास होऊ नये ह्यासाठी हे सगळं हे केलेलं आहे. आपण बघू शकता आजूबाजूला, आता खूपच सुंदर केलेलं आहे इथे. बरं, ऐकलं, कारण आई ॲक्च्युली 2 वर्षापूर्वी आलेली होती, तर तिच्या ह्याच्याप्रमाणे ती पहिले यायला रेडीच नव्हती, कारण की खूप इथे चढणं आणि उतरणसुद्धा भरपूर आहे. पायऱ्या वगैरे चढून जायला लागतं उतरायला, पण ते व्यवस्थित केलं आहे असं ती म्हणते. आणि इथे हे जे आता आपण पूर्ण रेलिंग वगैरे टाकलेलं आपल्याला दिसते, वरती पत्रे दिसत आहेत आणि इथे बाजूला असं ह्या जाळ्या वगैरे ज्या लावलेल्या आहेत.
तर ह्या ज्या जाळ्या वगैरे लावल्या आहेत इथे माकडं भरपूर असतात आणि इकडची माकडं जी आहेत ती त्रास देतात, म्हणजे जे येतात यात्री वगैरे चालवतात. सो त्याच्यामुळे ते लावलेलं आहे असं आई म्हणते, कारण ती गेल्या वर्षी आले, 2 वर्षापूर्वी आलेली होती इकडे. तर आता आपण पोचतो आहे ऑलमोस्ट खाली. आता आता आम्ही उतरतो ॲक्च्युली, काय वाटत नाही आहे पण चढताना परत वाट लागणार आहे. हाय मंकी, पाण्याचा तर मस्त आवाज येतो इथे खालती. तो मला घाबरतोय, मी त्याला घाबरतो. मग तुम्ही सांभाळ सांभाळ एवढा जोरात बोलले का? हे मस्त आहे इथे, हे मस्त आहे, छान पाण्याचं छोटासा धबधबा. इकडे हे वरती मंदिर आहे, परिसर आहे मंदिराच्या बाजूचा. मस्त पाणी पण एकदम स्वच्छ आहे. तरी कॅमेरा अलाउड आहे असं काही लिहिलेलं नाही आहे की कॅमेरा अलाउड नाही आहे वगैरे. मी आता घेऊन जाते कॅमेरा. गुफा आहे ही ॲक्च्युली. हे पूर्ण गुफेमध्ये हे मंदिर आहे, खूप थंड आहे आतमध्ये. असं आतमध्ये जायचं लाईन आहे, बघू आपल्याला आतमध्ये कॅमेरा नेता येतो का. आपण येऊन जाऊ आतमध्ये. पूर्ण अशी गुफा आहे. Yeah.
सामने मैडम जी भोले बाबा जी की बड़ी पिंडी छोटी पार्वती माता की और गणेश भगवान जी अगर कार्तिक जी माँ गंगा जी यहाँ पर पानी की बूंद बन रही है दिख रही है ना अपने आप अभिषेक होते हैं शंकर भगवान के ऊपर देखो ये दर्शन है देवी सीता ऊपर ऊपर ये देखो गौ माता जी के चार खंड बने हुए कृष्णा का खंड एकनाथ का खंड कैलाश पर्वत है ये सामने बड़ी पिंडी है भोले बाबा जी की शंकर भगवान जी है उनके आगे माँ पार्वती जी है जी गणेश भगवान जी इधर कार्तिक जी है माँ गंगा जी है शिव परिवार के जहाँ पर दर्शन है ये गौ माता जी के चार फन बने हैं ये शेषनाग का फन बने हैं एकनाथ का फन है ये कैलाश पर्वत है ये और ये आपके पीछे यहाँ डमरू है शिवजी जी का ये अच्छा ये बजते हैं पत्थर को बजाओगे तो डमरू जैसी आवाज निकलेगी इसे ये दर्शन है यहाँ इधर जो कुछ भी है ना सब नेचुरल प्राकृतिक है शिव परिवार के दर्शन है ओके तर आपले दर्शन झालेले आहेत आपल्याला ते जे गुरुजी होते त्यांनी सांगितलं ती माहिती दिली की काय होतं तर आता आपण इकडचा थोडा व्ह्यू एक्सप्लोर करूया माझ्या पाठीमागे तुम्हाला धबधबा असा छोटा मिनी धबधबा दिसतोय आणि त्याचप्रमाणे तिथे हे वरती असं पूर्ण चारी बाजूला झाड आहे इथे सुद्धा एक मंदिर आहे तिकडे आपण जाऊया तर इकडे मंदिर होतं तर इथून आपण असं खाली उतरल्यावरती हा असा मस्त व्ह्यू आहे पण फायनली ती वेळ आली आहे आपण चढायला सुरुवात केलेली आहे पायऱ्या जास्त लांब नाही आहेत पण ह्या सगळ्या ॲप आपण बघतोय असं वरती खालती आहेत चला चढूया बाकी चना मसाला रोटी ऑर्डर केली आता हे नॉर्मलच असा एक ढाबा आहे तर तिकडे आम्ही जेवतो तर इथे पनीर थोडा स्पायसी बनवला चना मसाला
हॅलो गाईज, तर आता आपण पोहोचलो आहोत आपल्या चौथ्या डेस्टिनेशनवरती, जे म्हणजे आहे नवदुर्गा टेम्पल. आमचं आता जेवण वगैरे सगळं झालेलं होतं आणि आता आम्ही परत दुसऱ्या स्पॉटवरती आलो आहे. तर आता आपण त्या मंदिरामध्ये जाऊया. इथे पण सेम उतरायचं वगैरे तसंच आहे. सगळी इकडची मंदिरं तशीच आहेत. पायऱ्या चढणं उतरणं तेच करावं लागतं. सो आता आपण चालू करूया. हे इकडे आहेत गणपती बाप्पा आणि शेर के पंजे है असं म्हटलं जातं, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि खरंच ॲक्च्युली बघायला गेलं तर हे खूपच सुंदर आहे. म्हणजे आपण आपल्या कल्पनेच्याच पलीकडे ही गोष्ट आहे. पूर्ण हे इथे येताना पण झोपून यावं लागतं. आतमध्ये गुफेमध्ये हे मंदिर आहे. अगार जितो बाबा टेम्पलमध्ये. तर आता आपण एंटर करूया. इथे इकडचं हे टेम्पल कसं आहे ते पण बघू. लेट्स गो.
आहे मित्रांनो. तर आता आपण कटराला पोहोचलेलो आहोत, सगळे पॉईंट्स आपले कवर झालेले आहेत. तर आता मी इथे थांबलेली आहे, तिकडे आपल्याला ड्रायफ्रूट्स परत सॉल्ट किंवा अजून वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इकडे बघायला मिळणार आहे. माझ्या पाठीमागे शॉप आहे, तर चला आपण तिकडे जाऊया. कश्मीर स्टोअर म्हणून ह्या दुकानाचं नाव आहे. आता आम्ही इथे गाडी पार्क केली आहे, आता आपण आतमध्ये जाऊया. तिकडे आपल्याला बघायला मिळते इथे पूर्ण ड्रायफ्रूट्सचं सेक्शन आहे. अक्रोड वगैरे त्यांनी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे इकडे सगळं त्यांचं मसाला, टी, आय गेस कसुरी मेथी आहे, लसूण आहे. लसूण जोडक ही दर्द की दवाई असं लिहिलेलं मिरची आहे. गरम मसाल्याचं सामान आपल्याला दिसतं. चॉकलेट्स वगैरे ठेवलेले दिसतात. हे काय आहे? ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूटची आहे इथे पण. आपण ड्रायफ्रूटचं आहे, तिकडचं पापड बघा घेतो एकदम मोठं. ये पण ये कैसे है ड्रायफ्रूट्स का? प्राइस है ना? प्राइस इसका? हाँ प्राइस 350. 350. सगळ्या देवीच्या मूर्त्या वगैरे लावलेल्या आहेत आणि इथे चप्पल आहेत. सोप्या आहेत वेगवेगळ्या. आणि इथे पूर्ण क्लोथ्सचं सेक्शन आहे. टी शर्ट्स, शॉल, प्योर लेने हैं तो फिर वो 4-5 हज़ार से लेके 10-15-20 हज़ार आते रहे. ते पूर्ण स्वेटर आणि हेच आहे.